नमस्ते, मी निलेश. आज आड्राई फॉरेस्ट ट्रेकला आलो आहे ऑफिस कलिग बरोबर. सकाळचे 7 वाजलेत आणि आम्ही हा ट्रेक सुरू केला आहे. आड्राई म्हणजे जशी कोकणामध्ये देवराई असते, जशी देवाला जागा राखून ठेवलेली असते ना, तशीच ही जी जागा आहे, हे जे जंगल आहे, देवाला तसं राखून ठेवलं आहे, म्हणून त्याला आड्राई असे बोलतात. नमस्ते, हे बाळू आमचे गाईड. आड्राई फॉरेस्टला पूर्ण इन्फॉर्मेशन, पूर्ण माहिती आम्हाला देणार आहेत. आणि किती वर्ष बाळू, तुम्ही किती वर्ष लोकांना हे करताय? मी 20 वर्षापासून गाईड काम करतोय. हां, पण आता सर्व्हिस लोकांना आवडल्यामुळे पब्लिसिटी जास्त झाली माझी आड्राई जंगलसाठी. गुड गुड. हरिश्चंद्रगड. मी ह्या व्हिडिओमध्ये बाळूंचा नंबरही देणार आहे. कोणालाही या फॉरेस्टला व्हिजिट द्यायची असेल तर तुम्ही नक्की बाळूला कॉन्टॅक्ट करा. इवन ते घरगुती जेवणही खूप छान बनवतात त्यांच्या घरी. व्हेज, नॉनव्हेज, ब्रेकफास्टपासून सगळे त्यांचे खूप छान अरेंजमेंट आहे. सकाळीच आम्हाला कांदे पोहे, मॅगी छान सर्व केलेला. आता दुपारी बघूया त्यांचं काहीतरी स्पेशल असणार आहे, ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये नंतर दाखवीनच. हे मागे दिसतंय ना, हे आड्राई फॉरेस्ट आहे. तर बाळू थोडीशी आम्हाला इन्फॉर्मेशन देणार असेल आड्राई फॉरेस्टची. हा ट्रेक इथून चालू होते पूर्ण जंगलचा, फॉरेस्टमधला. पुढे गेल्यावरती हे आड्राई, पलीकडच्या साईडला तवली, पावसाळ्यात पूर्ण वॉटरफॉल सगळे चालू असतात. आणि हा व्ह्यू पॉईंट इथला आड्राईचा स्टार्ट. आणि याच्या पलीकडे कालू वॉटरफॉलचा, तो नंतरच्या याच्यामध्ये आपण दाखवणार. काहीच नाही वॉटरफॉल, एवढंच फक्त तिथपर्यंत जाणार. पण ती पण 3-4 एक होता तिथं आले. अच्छा, तो 3-4 तिथे एक तो आला ना मतलब. आड्राई फॉरेस्टला जाण्यासाठी हा एक सरळ रस्ता आहे आणि भैरवाचं मंदिर आहे इकडे. तर त्याच्यासाठी जाण्यासाठी आपण एक राईड घेणार आहे. तर आपण पहिलं भैरवाच्या मंदिराला विजिट करूया.
देवाचं मंदिर आहे. आता याची पूर्ण हिस्ट्री माहिती नाही किती जुनं आहे ते, पण बाळू सांगतोय की त्यांच्या खूप पिढ्या गेल्या या मंदिर बघण्यात. स्पेशली इथे रिबीन बांधले आहेत ह्या जंगलामध्ये की वाट चुकू नये म्हणून. म्हणजे जिथून तुम्ही जाणार तर येताना पण तुम्हाला कळलं पाहिजे की आपण ह्या सेम रस्त्यातून चाललो आहे, म्हणून एक मार्गदर्शन म्हणून ह्या रिबीन बांधलेले आहेत. त्याच्यासाठी तुम्हाला स्थानिक गाईड लागणारच, कारण हे जंगल एवढं मोठं आहे की जर तुम्ही इथे कुठे हरवलात तर येण्याची शक्यता खूप कमी आहे. हा ट्रेक करताना काळजी घ्या की तुम्ही स्थानिक गाईड घेऊनच करा. ओके, ही प्लीज विनंती आहे आमच्याकडनं.